हिंगोली आणि नांदेड जिल्ह्याला आज सकाळी 9:15 वाजता भूकंपाचे तीव्र धक्के बसले। रिश्टर स्केलवर 4.7 इतकी या भूकंपाची तीव्रता नोंदवण्यात आली आहे। वसमत, कळमनुरी आणि हिंगोली शहरात जमीन हादरल्यामुळे नागरिक घाबरून घराबाहेर पडले। भूकंपाचा केंद्रबिंदू जमिनीखाली 10 किलोमीटर खोलीवर होता। सुदैवाने या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही असं वृत्त समोर आलंय। अचानक जमीन हादरल्यासारखा आवाज आला। संपूर्ण म्हणजे जसे ड्रिलिंग केल्यासारखं जाणवलं आणि घरातील फॅन, भांडे इत्यादी वस्तू हलल्या आणि आम्हाला अगोदर वाटलं कोणते ड्रिलिंग करते, नंतर सर्वत्र घराच्या बाहेर लोक आले आणि भूकंप झाल्याचं आणि या अगोदर हिंगोलीत तशा प्रकारचा धक्का कधी इतक्या तीव्र स्वरूपाचा जाणवला नव्हता। हा पहिल्या वेळेस जाणवला। आपण थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी संदीप नागरे हिंगोलीमध्ये उपस्थित आहेत।